साल्या विमलची पुडी चोरला तू माई. हा काजलीनं पूर्ण घर पाहिला तरी सुद्धा तिला विमलची पुडी नाही सापडली. लोकांच्या विमलच्या पुड्या चोरतेस, लाज नाही वाटत? चल ते विमलची पुडी दे माई. चला आण लवकर आण. चला आण विमलची पुडी आण लवकर. अबे आण ना. ए भाव का होती आता का जीव घेतोस का मा विमलच्या पुडीसाठी? अरे खर्रा खाणारा माणूस आहे, मी विमलच्या पुड्या नाही खात. हट. खोटं बोलते खर्रा खाया. तुझी नजर पहिलेपासूनच माझ्या विमलवर आहे, कारण की विमलमध्ये केसर आहे, साबुदाणा आहे, भगर आहे. तुम्ही सगळे खर्रा खाणारे जडता आमच्या विमलवर, जडता. बे खर्रा पूर्ण विदर्भ खाते, विसरू नको. आणि विमल पूर्ण महाराष्ट्र खाते, तू विसरू नको. मी रोज विमलच्या 10 पुड्या खातो आपल्या पैशानं. तुमच्यासारख्या दुसऱ्याला कोणाला फुकटमध्ये खरा नाही मागत फुकट्यासारखा. बस बोध झालं तुझ्या लाळत, पण मला माझ्या विमलची पुडी पाहिजे आत्ताच्या आत्ता. हे साली हेकडी तू त्या सगळ्या विमलच्या पुडीमुळे आहे ना. आता 10च्या 10 विमलच्या पुड्या खाऊन थुकू शकतो मी. माई विमलची पुडी खाऊन थुकशील तू? माई विमलची पुडी खाऊन थुकशील? साला त्या 2 रुपयाच्या विमलची पुडीची बराबरी आमच्या खऱ्यासोबत करतेस? अबे 2 रुपयाची राव का 2000ची? आपल्या पैशानं खातो ना मी, तुमच्यासारखा दुसऱ्याला तर नाही मागत. साले 20 रुपयाचा खर्रा खाते, दिवसभर खात्याने रस्त्यावर नुसते फिचर थुकता. आणि मित्रांनो मागितलं तर आताच संपला म्हणून सांगता, लाज नाही वाटत? बे खरा 30 रुपयाचा झालाय जरा. आणि विमलची पुडी 3 रुपयाची झाली आहे. जास्त विमल खाल्ल्याने दातामध्ये कीड लागते आणि दात खराब होते, लक्षात ठेव. आणि खर्रा खाल्ल्यानं काहीच नाही होत. खर्रा खाल्ल्यानं दात पिवळे होते. खर्रा खाल्ल्यानं दाढ खराब होते, दातामध्ये हार्ट अटॅक येते. जो पोरगा खर्रा खाते त्याच पोराला जास्त पोरी भाव देते, विसरू नकोस. आणि विमल खाणाऱ्या पोराला चांगली बायको भेटते, समजलास? साल्यावाला पुलपू खर्रा खाता. कोणी येताना दिसलं का खर्राची पिशवी खिशात टाकता. सकाळी उठल्यावर खर्रा, जेवल्यावर खर्रा, दिवसभर खर्राचा बुचका तोंडामध्ये बैलासारखे चालत राहता. खर्रा खाल्ल्यावर किती मजा येते, तुमच्यासारख्या विमल खाणाऱ्या चुटर बुटर लोकांना नाही समजणार. हा विमल खाणाऱ्याचा हातो शिकऱ्या. ह्या हाताने मी रोज विमलच्या पुड्या फोडून खातो. आणि हा हात जर तुझ्या तोंडात टाकला तर तोंडातला पुरा खर्राच्या बाहेर येऊन जाईल. कोटा आहे माझ्या विमलची पुडी, सांग लवकर. खाल्लो मी ना पोळी सोबत, उद्या सकाळी येऊन घेऊन जा. साला विमल चोर. शिकऱ्या, एक गोष्ट लक्षात ठेव, जर उद्या सकाळी मला माझ्या विमलची पुडी नाही भेटली तर तुझ्या येत्त मारीन मी, येत्त. तू या तोंडात खर्राचं पाणी. Took a pill in Ibiza. The show of Fiji, I was cool. We don't talk anymore.